असेच व्हिडिओ बघा म्हटलं आमचे. थँक्यू थँक्यू. आतापर्यंत 5 ड्रेस झाले बदलून यायचे. एकसारखा बदलत राहता. ये बाहेर येत राहा. नाही फुटणार. अरे मी उभो आहे ना. अरे मी उभो आहे ना. हे बघ भावी इला. हे बघ भावी ये पुढे. हा बघ भावी इला बघ. नाही फुटणार काय. हे बघ उभे बघ किती आहेत लोक. जिया काय प्रिन्सेस सारखा वाटतं जिया. हो आईस्क्रीम का माझा का बर्थडे आहे की काय. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत असा स्वीट फॅमिलीच्या नवीन एका व्हिडिओत. तर मंडळी आता आम्ही ठाण्यात जातो. एका शॉपचा प्रमोशनचा व्हिडिओ बनवचा. तर त्याच्यासाठी आम्ही ठाण्यात जातो आणि त्या दुकानात कुर्तीचा वगैरे त्यामुळे दीपावलीची मजाचा मागामध्ये 2-3 ड्रेस घेतोय मी ते आधी. तर आता आम्ही ठाण्यात जातो आणि त्याचा लवकर शूटिंग वगैरे झाला तर आम्ही तलाव पाण्यात जातो. तर व्हिडिओ तर आम्ही आता स्टार्ट केलं. बघू आता व्हिडिओ कसं होता तो. पण तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघत राहा. चला बेटी. आता आम्ही डोंबिवली स्टेशन का इलो आणि आता इथून फास्ट ट्रेन पकडू आणि ठाण्यात जाऊ. तर आता आमचे सबस्क्रायबर पण आहे डोंबिवली स्टेशन का भेटलेत म्हणजे मालवणचे. तर डोंबिवलीतून आम्ही आता ट्रेन पकडलं. आता ठाण्यात जातो. चला बेगीन. तर आता आम्ही ठाण्यात गेलो आणि गोखले रोडला ते शॉप आहे. तर थंय आता आम्ही जातो. रिक्षा पकडतो आणि गोखले रोडला जातो. नौपाडा. चला. थँक्यू. असेच बघा आमचे व्हिडिओ. असेच व्हिडिओ बघा म्हटलं आमचे. थँक्यू थँक्यू. भाषा जी आपण जपताय ना ती खूप जास्त इम्पॉर्टंट आहे. इट इज नॉट ओनली अबाउट मालवणी, पण आता माझ्या पण बोलताना इंग्लिश शब्द येतातच. आपली भाषा आपण कंटिन्यू बोलत नाही. हा आपली बोली भाषा बोललीच पाहिजे. ती बोलली पाहिजे आणि ती खरंच जमली पाहिजे. तर आता आम्ही गोखले रोड का इलो ठाण्याच्या आणि ह्या फास्ट ट्रॅकच्या बाजूकच त्या शॉप हा थंय जातो आता आम्ही. चला. तर ह्या शोरूम का आम्ही इलो आता आणि दीपाली ट्राय करू गेली आहे ड्रेस आणि भावी जी आहे बसली आहेत. एक नंबर. काय आतापर्यंत 5 ड्रेस झाले बदलून यायचे. एकसारखा बदलत राहता. ये बाहेर येत राहा. 4-5 वाजले आता. ही वैतागली अजून पण तू ट्राय करशील. नाही बरं ह्यो भारी आहे. ह्यो एक ट्राय कर. कलर बिलर लय आहेत आणि सर्व पूर्ण भरलेला अक्षरशः. भारी भारी कलर हो. ओढणे पण लय आहेत. हे पण ओढण्याच. बापरे. हा कायता बघ भरलेला नसता. खायचे काही ते. हा मस्त आहे. होय होय बघ. चालेल चल. तू काय अजून लय बघतच राहू आहे. खरेदीक नाही इलो आम्ही. बघा व्हिडिओ. गाव खायचो त्यांचं. गाव खायचो रांजा रत्नागिरी. रत्नागिरी. एक फोटो काढायचा. हे भावीजी या ना. भावीच्या मॅडम तुम्ही पण जा. स्माइल करा. स्माइल करा सगळ्यांनी. स्माइल. चालेल. मायावर पण काढायचं. भावी जी आता भूक लागली. व्हिडिओ बनवून तर झाला. आता भावी जी भूक लागली म्हणून इलो आम्ही.
नाश्ता करू का? आमचं अजून सँडविच इलो नाही हा. पण यांचा डोसो इलो. भावीने काय घेतला प्लेन डोसा आणि यांच्याने रोजच्या प्रमाणे इडली. गरीबाचा खाना आता. गरीबाचा ना हेल्दी खाना आता गरीबाचा जी आहे वाट आमचा बघता. नाश्ता करून झाला. आता यांची नाश्ता इली. बापरे, जियाची काजू कतरी का चीज सँडविच काजू कतरी सारखा दिल्याने हा बघा. नाही यांचे नाही, तुझ्या काजू कतरी आहे व काजू कतरी सारखे पीस. जिया खा तू बाबा, आमकानी देवा एक तुकडो आपलो. आता आम्ही नाश्ता केलो आणि तलावपालीसाठी रिक्षा पकडलो. आता आम्ही तलावपालिका जातो. फायनली आम्ही आता तलावपालिका येऊन पोचलो आणि हे नाश्ता करून मस्तपैकी आहे बसली आता. आराम करतच जरा. नाश्ता केला तो लय झालो त्यांका. हे हय नाश्ता करूक लय दुकानं होती, थंय उगाच केलं आपण. पण हेंका हे भूक लागली ना थंयच आत्ताच देवा म्हणून. नाही तर हय मस्त दुकानं होती ही काय. आणि हो सर्व तलावपालीचो एरिया हो बघा. थंय बोटिंग विटिंग पण आहात. आमचे सबस्क्रायबर पण आहे भेटले आमका. गाव गाव रत्नागिरी. रत्नागिरी गाववाले तर कंटिन्यू करत राहा. बोटिंग साठी इलो भावीजी बोटिंग करूचा. पण हे आहे सांगतात 1 तास जाईल म्हणून. किती वेळ लागा साधारण? 1 तास. बापरे, ही ब लाईन एवढी आहे. हे सर्व आहे लाईन हा. हे वेळ होणार. मग घोडागाडीवर जाऊया. चला हे घोडागाडी जाऊया, हे वेळ होणार. तर हे बोटिंग काय इलं होतो आम्ही, पण हे लय अर्धो 1 तास जाय वेटिंग लय हा. तर आम्ही आता जातो घोडागाडी. चला हे खय जातास? हे काय मासे बघू दा. हेंका मासे सगळीकडे मासे दिसतात. लय मोठे आहेत ना मासे. घाबरता आहे काचीवर उभा राहू. पाण्यात पडलंय तर म्हणता काच फुटली ना. हे काच फुटली तर डायरेक्ट खाली पाण्यात. जे आहे नाही फुटणार. आणि मी उभो आहे ना. अरे मी उभो आहे ना. हे बघ भावी इला. हे बघ भावी ये पुढे. हा बघ भावी इला बघ. नाही फुटणार काय. हे बघ उभे बघ किती आहेत लोक. आणि खरंच लय भारी वाटतं तलावपाली. आता लाईटी बिटी पेटले आहेत. तर आता आम्ही एक प्रदक्षिणा घातलो कारण घोडागाडी थंय आहेत. बापरे, लय लांब चालत जाऊ. गोल फिरून इलो आम्ही अक्षरशः. तलावपालिका प्रदक्षिणा घातलो आम्ही. चला चला. ए ही गाडी भारी होती बघ भावीजी. ही मस्त होती गाडी. ही माका आवडली. अरे बापरे, जिया का ती आवडली. कशा का? त्याच्या हार्ड हा म्हणून. हार्डवाली हार्ड विषय आहे जियाचो आमच्या. ही मस्त होती, विंटेज वाटत होती. पण यांचा नंबर व्हायचाच. हे चला नंबर व्हायचा. त्यांचा नंबर येईपर्यंत लय वेळ लागा. मग काय करणार. तर आता यांचा नंबर व्हायचा. तर आता 1 नंबरवालीच भेटणार आहे. जी असतात ती पकडूची लागणार आपल्या. बस ना काय घाबरतं. त्या बसून पण घाबरतं. आता काय सांगायचं. ते थांबा माका घ्यावा. आता आम्ही घोडागाडीत बसलो. वेगळाच वाटतं. भावी घाबरतं. माका पकडून बसला. भावी काय पडणारच का आता पकडणार. ते पण बस घाबरताय. आणि एका आवाज घोडागाडी. जिया घाबरत नाही. जिया बिंदास बसला. हे माझ्या पोराक धरा पडत नाही तर ता. प्रिन्सेस सारखा वाटतं जिया. जिया लय खुश झाला बाबा. असा स्टेशन का नेऊ सांगे आपल्या. चला बाबा डोंबिवली 4 तास लागतील. घोडो दमात तो बाबा. हा झाला आहे. इलो आम्ही. अन्याय करतास तुम्ही घोड्यावर. तिकीट संपला तुमचा. उतरा पैसे देवा आता. तर आता घोडागाडीत बसून आम्ही इलो आणि आता वाजले 7. आणि हा झुडिओ हा डोंबिवलीच्या झुडिओत जाऊन इलो आम्ही.
तर हाय जरा एक फेरी मारून येतो आणि नंतर मग डोंबिवलीत जातो. चला चला बेगीन. हा स्टुडिओ लय मोठा आणि गर्दी पण लय आहे. ए भावी ह्या बघ तुका मस्त क्रॉप टॉप पिंक वाला नाही पिंक वाला आहे ता घे. नाही तर चांगला नाही वाटत ता मस्त वाटतं. अरे पण ट्राय करू पण लय गर्दी असणार आहे. तर आम्ही आता जुडिओसून बाहेर इलो. लय गर्दी पण होती म्हणजे काय 1-2 वस्तू घेतलं असतं तर अर्धा तास लाईनीत थांबू गावा होता म्हणून आम्ही बाहेर इलो. आणि आता स्टेशन का जातो ठाण्या आणि थैसून डोंबिवलीत जातो. थंय जेवतो आणि नंतर घरात जातो. चला बेगीन. तर आता बदलापूर ट्रेन पकडलो आम्ही आणि थैसून आता डोंबिवलीत जातो. चला बेगीन. ट्रेनच नाही बेगीन जायचा. ट्रेन नाही बेगीन जायचा. तर फायनली आता आम्ही डोंबिवली स्टेशन का येऊन पोचलो आणि पाणी पितात दमली ट्रेन मध्ये दमली पाणी पितात. हे चला टाइमपास नको. आता आम्ही फडके रोड का इलो आणि हॉटेलात जातो जेव का. आम्ही जेव केलो आणि वेटिंग लागला आणि ही वेटिंग का उभी राहली. हा हे बसली कशा आईस्क्रीम बघू का बसली आहेत काय. हो आईस्क्रीम का माझा का बड्डे आहे की काय तुझं बड्डे आहे. आईस्क्रीमच्या बाजूकच बसल्या. शॉक बिग लागा ना ते चिपकून राहशाल. खरंच लय आहे फुल हा हॉटेल. आम्ही आहे वेटिंग का उभे आहो. या आता पनीर टिक्का मसाला खाता आणि चपाती. चपाती काय तुटत नाही ते का तिखट झाला वाटतं का लगेच तिखट झाला एक घास खाल्याबरोबर. ह्या खाता ह्या ऐकणार नाही तर खातो आता आम्ही जेव्हा जेव. जियाक आणि भाविक पनीर पुलाव होतो तर आता पनीर काजू टाकले नाही ऐकत नाही. आणि दीपालीसाठी ताक मागवलं. आम्ही सोलकडी खाणारे माणूस आहोत. ताक पिवचा म्हणजे जरा जड जाता आमचा. तर म्हणजे आम्ही ठाणा डोंबिवली सर्व फिरून फायनली घरात गेलो. आता वाजले 11:15 आणि हा व्हिडिओ आम्ही एंड करतो. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा आमच्या चॅनलला आणि तुमचं प्रेम आमच्या स्वीट फॅमिलीवरती असाच ठेवा. भेटू आता नेक्स्ट व्हिडिओ का. तोपर्यंत बाय. जय महाराष्ट्र. जेव्हा कोकण आपलाच असा तेव्हा स्वीट फॅमिली पण आपलीच असा. जावा ठाणा पण आपला ठाणा पण आपलाच असा. जे आमचा झोपला बाय.